किती रुपये? नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी युट्यूबच्या एका नव्या गोरा व्हिडिओमध्ये. आता सकाळचे 7 वाजलेत आणि माझी आंघोळी वगैरे झाली असत. एवढ्या लवकर किती कुठलंय, कारण की तर त्या दिवशी जे मी कांदिवलीत गेलेलो आहे त्या कामासाठी परत माका कांदिवलीत जायचं लागतं आणि मी विचार केलाय सकाळी बिना ट्रॅफिक विदाऊट उन्हामध्ये जर गेलंय म्हणजे निवराच्या आधी गेलंय तर लवकर जाऊन येतलंय. म्हणजे 12 वाजेपर्यंत रिटर्न येऊ शकतंय असं प्लॅन करताय आणि सकाळी आता 7-7:30 पर्यंत निघायचा. तर तुम्ही बघू शकता की आता सकाळ झाली आहे, जस्ट आमची आंघोळ वगैरे झाली आहे, नाश्ता वगैरे करतो. बघूया आता दुर्वान काय केलं. काय केलंस? ब्रेड बटर. ओके, तर आता सकाळी नाश्ता आपणाक चाय आणि ब्रेड बटर असा. तर चाय ब्रेड बटर खाऊन आपण निघूया. बघूया रस्त्यात आज ट्रॅफिक नाही मिळचा, कारण की दिवाळी चालू झाली असा, बऱ्याच लोकांना सुट्टी चालू झाली असत. तर आता रस्त्यात एवढा काय ट्रॅफिक लागूचा नाही. माका नवी मुंबईतून कांदिवलीत जाऊ 1.5 ते 2 तास लागतले. ट्रॅफिक नसतात तर 1.5 तासात पोचूक होय, 1 तास 45 मिनिटात. तर ट्रॅफिक नसतात तर मी 1.5 तासाच्या आसपास पोचूक होय. तर बघता आता कसा काय. तर बघूया, आपण नाश्ता करूया आणि निघूया. चला. तर मंडळी आता कांदिवलीतून निघालंय, काही ट्रॅफिक मिळाला नाही. वाशी गेलंय, थोडेसे लाईटी बघूचे असत ते बघूया आणि घेऊया. घरात जे ग्रिल का लाईट लावलंय तेवढे कमी पडले असत. तर वाशिक APMC मार्केटच्या आडे चांगले लाईटी मिळतात. तर आपण बघूया लाईटी कशा. यांच्याकडे हे LED लाईटी मिळतात. याच्यामध्ये सिंगल कलर लाईट येता. ही याच्यामध्ये तुमका एकच लाईट येतली आणि हडे मल्टी कलर लाईट असा. ही जी लाईट असा ती मल्टी कलर असा. त्याच्यामध्ये तुमका मीटरच्या भावाने लाईटी मिळतात. आणि कंदीला थोडी महाग वाटली मला, 550 रुपये बोलता. जे लाईटी 50 रुपये मीटरने मिळतात तुमका. हे तुमका APMC मार्केटच्या समोरच असं काय सगळेच लाईटीच विकतात. तुम्ही येऊन हडसून घेऊ शकता. तर मी 7-7 मीटरचे लाईटी घेतलंय. बघूया ग्रिलला लावचे असत. ही लाल कलरची लाईट असा, सिंगल लाईट. पण यांच्यावर यांचं मीटर वेगळं लावचं लागतं काहीतरी. ह्यो एक मीटर घेता जो वेगळं तुमका घेऊचो लागता. बघूया. तर मंडळी आता संध्याकाळी थोडीशी कारिटा उद्या कोडूक आणि घराक लावूक तोरणा घेऊची असत. त्याच्यासाठी उलव्याच्या सेक्टर 19 मध्ये असलेल्या बाजारात इले हाडे आपणाक सगळं बाजार बघूक मिळता. म्हणजे बऱ्याच वेळा दसऱ्याची तोरणा, दिवाळीची तोरणा सगळा आपणाक जसा मुंबईच्या मार्केटमध्ये भेटतात तसा हाडे मिळता. तर हाडेसून एक तोरण वगैरे घेत आहे, नारळ घेत आहे, कारिटा घेत आहे आणि निघते. कारिटा कशी आहेत ताई? 10ला 2. नारळ कसा? नारळ कसा आहे? द्या कारिटा 4 द्या आणि नारळ 2 द्या. आणि तोरण कसं आहे? किती रुपये? मंडळी हडे आपण दिवे बघू शकतो. मातीचे छोटे छोटे दिवे असतात. तर एक मोठे दिवे घेते घरात 2 लाव. 40 रुपये डझन असतात. 2च दिवे आहेत, तेवढे घेऊया आणि निघूया. हाडे आता आपणाक दिवाळीसाठी आर्टिफिशियल फुलांचे तोरणा आणि हार आणि खऱ्याखुऱ्या फुलांचे तोरणा आणि हार असे दोन्ही मिळू शकतात. तुम्ही दुपारी बघला की आपण वाशीवरनं तोरणा घेतलं. ह्या तोरण माका 200 रुपयाला 150 दिले आणि ता देखील ता चल पुढे चल. ता तोरण आपण लावलं. ही जी टेप तुम्ही बघतास ती LED ती आपण 7 मीटरची घेतली असा. कंदिलिओ मायनस क्रिएशन यांच्याकडून घेतलं बनवून. आणि ही पट्टी वगैरे आता बसवलं. लाईट आता ती दिसता. त्याच्यामध्ये मल्टी कलर असा
चांगली दिसा, थोडीशी अजून वही होती पण ठीक आहे, आम्ही पहिल्यांदाच लावलं होतं तरी पण मस्त असा दिसा. तर आता मी दरवाजाचा तोरण लावतोय, चला दरवाजात तोरण लावूया. पहिलं तर चालू आहे, पहिला आपण बगीचा लागताना की हडे फ्लॅग असा चालू हवाय, चालू असत तर चांगली गोष्ट, नाहीतर मग हे काय ते जसा वाटला तसं तो बंद असा काय लपडा आहे. आता त्याचं बटन आतमध्ये आहे का? हा त्याचं बटन आतमध्ये बघ, दाबून बघ सगळी बटणं. तर हे प्लग बाहेर दिला नाही, असा पण कधी आम्ही वापरलो नाही. हा, त्याचा कनेक्शन बाहेर असा, तर हे आता कनेक्शन आतमध्ये. कनेक्शन ह्या बाहेर असा आणि त्याचं मेन आतमध्ये असा जर. तर मी आता तोरण लावतोय. मला बाहेर येऊ नाही नको. तिथूनच घे, हे घे.